पावसालाही आवडावी इतकी ती सुंदर होती. म्हणूनच की काय, वेळी अवेळी रस्त्यानं येता जाता पाऊस तिची वाट अडवायचा. ती पावसाला चुकवून घर गाठायची. पाऊस माग माग जाऊन तिच्या घराच्या खिडकीसमोर कोसळत राहायचा तासन तास. पाऊस एवढा गळ्यात पडेल असं तिला नव्हतं वाटलं कधी, त्याला खुणावताना. आणि अचानक एक दिवस तिला जे नको होतं तेच झालं. ती पावसात सापडली. तिला पाऊस स्पर्श हवा हवासा वाटला. ती चिंब भिजली पावसात, शहारली, मोहरली नि अंकुरली. पाऊस ओसरून गेल्यावर तिनं स्वतःला सावरत त्याच्याजवळ तक्रार केली. मी नको होतं भिजायला तुझ्या नादानं या अवेळीच्या पावसात. आता सांग, या भिजक्या अंगाने मी घरी जाऊ कशी? आणि वाटेत तर नुसता चिखल झाला असेल आता. ती चिंब भिजली पावसात. यात दोष त्याचा ना पावसाचा. पाऊस पडून गेल्यावर चिखल होऊन वाट निसरडी होते हे तिनं ओळखायचं होतं. पाऊस वेणीत माळतानाच पुढे एक समीकरणच झालं, ती आणि पाऊस. पण अचानक एक दिवस तिच्या घरात वाद उसळला. पावसात भिजल्यावरून, पावसाच्या जातीवरून, धर्मावरून. चिखल माखल्या वाटेला भिवून की काय, तिनं पावसात भिजल्याचं साफ नाकारलं. तेव्हापासून पावसाला आलीये मरण कळा. पाऊस असतो पडून तिच्या त्याच बंद खिडकीसमोर होऊन पाचोळा.